हॉटेल लीलाच्या बाहेर नवनाथ बन आपले प्रतिनिधी सध्या उपस्थित आहेत. नवनाथ, तिथली काय अपडेट आहे? कविता, आता इथेही हालचाली वाढलेल्या आहेत. थोड्याच वेळापूर्वी केंद्रीय मंत्री रामदास आठवले देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि इतर नेते देखील पोहोचायला सुरुवात झालेली आहे. जसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे विमानतळावर पोहोचले. इथे देखील मोठ्या प्रमाणात आता हालचाली सुरू झाली आहेत. सेक्युरिटी देखील थोडीशी अलर्ट ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे कुठल्याही क्षणी जसं राष्ट्रपती विमानतळावर पोहोचतील त्यानंतर तिकडचा सगळा ताफा हॉटेल लीलामध्ये पोहोचतील. भाजपचे सर्व आमदार आणि शिंदे गटाचे सर्व आमदार हॉटेल लीलामध्ये सुरुवातीपासूनच उपस्थित आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत दुपारी त्यांचं स्नेहभोजन झालं. खास करून महाराष्ट्रातून दिल्लीला काही मदत आवश्यकता असेल तर त्या संदर्भात देखील नितीन गडकरी आणि भाजपच्या आणि शिंदे गटातील आमदारांसोबतच्या चर्चा देखील झालेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असं गडकरी यांनी आमदारांशी स्नेहभोजन करताना सांगितलं आहे. आणि त्यांची काही मतदारसंघातली कामं असतील तर तीही घेऊन या असं देखील सांगितलेलं आहे. आता दुसरी गोष्ट आहे की राष्ट्रपती पदाच्या उमेदवार द्रौपदी मुर्मू जेव्हा हॉटेल लीला येथे येतील तेव्हा त्यांचं पारंपरिक पद्धतीनं आदिवासी पद्धतीनं स्वागत केलं जाणार आहे. तरपान नृत्य केलं जाणार आहे आणि तिथून पुढे राष्ट्रपती पदाच्या उमेदवार द्रौपदी मुर्मू ह्या हॉटेल लीलामध्ये पोहोचतील आणि तिथं सर्व दोन्ही गटाच्या आमदारांशी, भाजपचे आमदार आणि शिंदे गटाचे आमदार, या दोघांशी संवाद साधतील. याच्यामध्ये प्रामुख्याने 18 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या पार्श्वभूमीवर हा संवाद असेल आणि एक आदिवासी चेहरा भाजपनं या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी दिलेला आहे. गेल्यावेळी रामनाथ कोविंद यांच्या रूपाने दलित चेहरा दिला होता आणि यावेळेला द्रौपदी मुर्मू यांच्या रूपाने महिला, आदिवासी महिला अशा पद्धतीचा एक चेहरा दिलेला आहे. त्यामुळे भाजप येत्या काळामध्ये याच पद्धतीनं ही सगळी खेळी खेळत आहे. जेव्हा द्रौपदी मुर्मू इथे येतील तेव्हा त्यांचं स्वागत संदीप धुर्वे जे भाजपचे आदिवासी आमदार आहेत ते त्यांच्या वतीने केलं जाईल. उईके आमदार आहेत त्यांच्याही वतीने स्वागत केलं जाईल आणि एकूण एक पद्धत आणि पूर्ण शिस्तबद्ध असं कार्यक्रमाचं. द्रौपदी मुर्मू यांची ओळख ठामपणे ठसठशीतपणे दाखवण्याचा एक प्रयत्न इथे आपल्याला दिसतोय. आदिवासी महिला चेहरा भाजपनं दिलेला आहे एनडीएच्या वतीनं राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आणि द्रौपदी मुर्मू सध्या मुंबईमध्ये येत आहेत प्रचारासाठी. काही वेळातच त्या हॉटेल लीलामध्ये दाखल होतील. या सगळ्या अपडेट्सवर आपलं लक्ष असेलच. एक छोटासा ब्रेक आत्ता घेतोय, लगेच परत येतोय. पाहत रहा एबीपी माझा.